बोल के बेचते 5 की तरी म्हणजे कधी पण गाडी बंद पडते आपली. हां हे असं म्हणजे इकडून असा फिट करायचं असं तुम्ही इंस्टाग्राम हो थँक्यू. नमस्कार मित्रांनो, तर आपलं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता आम्ही चाललो आहे मस्जिदला. काही सामान घ्यायचं आहे, मोबाईलचा कवर वगैरे, ग्लास, अजून यज्ञेशला काहीतरी वस्तू घ्यायच्या आहेत. चला. उद्या दादरला पण जायचं, मला जेवायला पण जायचंय बाहेर. उद्या बोलू नको मला टाइम नाही म्हणून. ओके. आम्हाला नेहमी असंच करतो आम्ही, आणि तारखाने टाइम सगळ्याचा दुसऱ्यांना बरोबर असतं. ओके. बायको आणि पोरासाठी टाइम नसतो झाला. उद्या जावे. चलो टाटा टाटा टाटा. हे काला पाटीलला दिलं तुझ्या. हा कप टाटा. नाही केलं. चला निघालो. यज्ञेश गाडी काढते. काय बोलते चल. हे गावाला गेलो तेव्हा हे केलेली ना कंटिन्यू, त्या केसमध्ये असायची ना. पण तू आता रेकॉर्ड करायचा आहे तेव्हा चालू होतं. हा नाही, गावाला जेव्हा दुसऱ्याकडे द्यायचो ना तेव्हा कंटिन्यू ठेवायचे चालू. म्हणजे शूट करायचं, त्यातले कट करून घेतले भाग. तेव्हा मी बघितला एकदम आता गरम झालेला. नाही एवढं नाही हे करायचं. आता आजूला आतमध्ये कुठला असं प्लास्टिक पार्ट असतो ना त्या आजूला. हा हो, कारण तो लोखंडाचा एवढा गरम झाला म्हणजे आतला एकदम हे व्हायचा. असा चटका बसवता त्याला, एवढा गरम होता तो. तेवढं म्हणजे ते एकदम हे होऊन जाणार. तेवढं चांगलं ठेवायचं. आता वॉईसचं हे आहे ना ते त्यात करून ठेवायचं. वाईटचा वॉईसवरती करता नाही. हा कसा काय जास्त असतो गोप्रो स्टार्ट होतो. गोप्रो स्टार्ट रेकॉर्डिंग. ओके. काय घ्यायचं आपल्याला? मला कवर पण घ्यायचं होतं. कवर मित्र कसं आहे? 150. उसको पूरा ये वजन चाहिए, आधा मत डालना. कवर वर आहे ना पुरा. चिपळ मग राहायला चुना वाटीला. हो हाँ हो. क्या मेरे ये बिल्डिंग है, बिल्डिंग हाँ बिल्डिंग के कॉर्नर पे शुक्रिया. कितने में लीजिए सर? ये मेरे दोस्त ने लगे थे, ओमान से लगे था. तो उसका सेल है ना, वो बैटरी उतरा था उसका. शायद उसके पास सेल नहीं है, अगर उसको बोलेंगे तो बता के दीजिएगा. इसमें भी सेल रहता है क्या? हाँ यही चार्जेबल है. ओके. ये चार्जेबल है, अपने बैटरी है.
ती पण माझ्याकडे आहे. हा, ती पण आहे माझ्याकडे. आणि ही याला याला आपण आहे ना मोबाईलवर चार्ज करू शकतो. ओके. ही गावी खेकडे पकडायला पाहिजेत आपल्याला, कुर्ल्या. कुर्ल्या हा, त्यासाठी पाहिजे. गावी एवढीशी घेऊन गेली संपली. ही पण हा याला नाही पिक्चर नाही क्या ही नाही, ही याला आहे. माझ्याकडे ती पाठी पण आहे. ओके. ती पाठी ये देखो, इसमें 2 in 1 है. यहाँ से भी चार्ज कर सकते हो. अगर ये पॉइंट खराब हो गया तो मोबाइल के चार्जर से यहाँ पे भी चार्ज कर सकते हो. उसमें 2 in 1 दिया. ती मेगा लाईट भाग बाटली मिळते. तुमचं काय काय करता काय एवढं? शिकायला गेलो करून दादा ना. ओके, शिकायला. ये शिकारी की आइटम है. USA पहिला आता आता बॅन केलंय ना शिकार. 1000-2000 की आइटम याची है सर. ससा पण फटकट गाड. हा. हे काय नाही. हो. ये 1000-2000 की आइटम नहीं है सर. हे महंगी आइटम खूप है. 11,000-12,000 अरे वा. पहिला. आम्ही जे पोलीस आहेत अमेरिकेचे पोलीस हाँ. ते प्रत्येक पकडला बैठे. हो का? हाँ बरोबर. ये हो. उन लोग के पास ही है. इसका रेंज कितना है? ये 500 मीटर से ज्यादा की रेंज है. हे बघ किती त्यांचे भैया अरे बापरे. तुझ्याकडे लाईटच लाईट आहे. अरे बक्षीस तर काय याची बक्षील ना फोकस. हा. ते काय बक्षील 10 लाख मेगा कैंडल. सबकी सेल के लिए क्या? हाँ? सबकी नहीं सेल. ये दिखा रहे को खड़े मिलेगा तो 23 लाख मेगा कैंडल हाँ. नहीं मिलेगा. मच्छर ना मच्छर पुढे जाऊन पटकन जाऊ द्या सगळं. मग काय दुकर पुढे लहान दुकर असू दे. हाँ. आता पुढे जर किसी किसी पुढे असू दे. क्या बोलते 1 किलोमीटर के ऊपर की रेंज है वो. इसका कितना होगा? 400 रुपया दे देना. 400. ये ले लो. ये 300 रुपये की आइटम है लेकिन वो बात की नहीं. ये करो 300 का करो अंकल. करो ना, हो जाएगा. होता तो जैसे कलर की इसमें ऐसा है कि छोटा वाला कलर वाले में नहीं उसमें वाइट में से ये कितने का है? 350. 350. 16 कलर है. रिमोट वाला है. रिमोट से फंक्शन नहीं करेगा करो अंकल इसका. सर. चीज में फर्क है सर. हाँ वो तो है. करो 350 कर दो इसका. ये कितना मीटर है ये? 5 मीटर बोलते 4 मीटर निकलता है सर. ज़्यादा नहीं. और सब झूठ बोल के बेचते 5 मीटर. 20 रुपये ऑफर दे दो. गूगल पे आपके पास? दे दो. हाँ दे दीजिए. आहे माझ्याकडे पण. हो चला. जो तुम्हाला कमी किती करणार सांगा? 400 रुपये 50 रुपये कमी करतो. तुमचा मान ठेवतो काय पण जास्त नाही कमी केलं. 250 बरोबर 250. नाही खूपच कमी होतो. खूपच आज तुमच्याकडून 2 वेळा घेऊन गेलोय. 2 वेळा घेऊन गेलेलो. हे मागे नेलेला 300 रुपये. मैं मुलगा पण इथे बसलेला तो. हाँ. आएगा 50 रुपये यार. 200 रुपये आपा उसमें कम नहीं होएगा आपा. हाँ कुछ नहीं. उसमें एक ही भाव आपा उसमें. हो 250 वो बरोबर. 150 वाला उधर पे लगा हुआ है. सुरी बघ सरत चांगली. कैंची पाहिजे तुम्हाला? हा कैची. कशाला काय काय कापायचं? हे घरीच घर पे यूज फक्त यूज करने घर पे. हाँ. यानी वो किचन के लिए चाहिए कि अपना नहीं नॉर्मल यूज. नॉर्मल यूज के लिए. जैसे मोटा फुट्टा वगैरह भी कटेगा. है महंगी 130 की है. 100 रुपये की. 130 की है. होएगा सर. थँक्यू. छान वाटलं. चला पुढे. ऐकी पण केवढा मोठा आहे. हे कितीला आहे? 350 बोलतो. हे मोठ्या लोकांचे जास्त होते. अंकल हे कितने का है बल्ब? 350 का. ये बॉटल वाला 50 रुपये. सादा वाला 50 रुपये. चांगला वाटलं सर. इसका बल्ब मिलता है क्या अगर गया तो? हाँ. एक आपलं त्याच्यात बनवलं असतं. तो हम जो फोन देंगे वैसा बना के देंगे. हम जो फोन देंगे वैसा बना के देंगे. एक्सक्यूज मी, क्या प्राइस है इसका? 650. 10 खाना तो फुट है वरती. ये, 10 फुट. तोरण छे. तोरण ये है ना. असं आहे. जोरदारच ओरडत होती कानात.
हां कोणतं आणि तुमचं हा दे हिरो हां आता डायरेक्ट निघायचं आपल्याला की चला घेऊ ना आपण ते स्टँड आहे ना बाहेरचं छोटो गाडी बाथरूम घासायचं वाटतं नाही घरात हे येतं ना तो नाही याच्यात चांगलं नाही नाही धूळ नाही जमावते त्याला मोप कैसा आहे हे काय रांगोळी काढणे काय की नाही मग फुग्यांमध्ये तो वजन कडे कसं आहे छोटा मी गाडीला पंचर काढता शिकलो पाहिजे तो क्या हवा है दो भाई हाँ और वो हवा भरने का कितने का वो त्याने भरते का हवा भरेल ना मशीन पे है क्या चार्जर पे कैसे है चार्जर मतलब पावर बैंक से लगेगा कार के पॉइंट से लगेगा नहीं मतलब उसमें बैटरी बैकअप है क्या है नहीं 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 फिर तो कनेक्ट करना पड़ेगा कहीं पे नहीं तो डायरेक्ट नहीं है विदाउट बैटरी पे चलता है वो नहीं तो एकदा आपण बघितलं ना असं फक्त हां फुटबॉल भरने का रहता ना पैर ऐसे दबा के वो वाला है वो दिखाओ ना तो ह्याला चालेल त्यांनी सजेस्ट केला असतं लगेच हां असं ये गाड़ी को लगेगा क्या ये कितने का है ये काच गेली याची हां म्हणजे कधी पण गाडी बंद पडते आपली हां हे असं म्हणजे इकडून असा हां. फिट करायचं असं तुम्ही इंस्टाग्राम फेसबुक हो थँक्यू इसमें दूसरा वाला है देखिए तर हा घ्या यूज वाला है आपल्याला नहीं नहीं हमको यूज वाला है लेकिन वो काच गया है उसका ये लावून बघेगा गाडीला काय काय सामान आहे एक असा घेऊन ठेवलं पाहिजे असं नाही जायला आपल्याला कुठं बाहेर गेलो की एवढं लागतं ते यूज करीवर राहते आता मी ते हे पण शिकून घेतो हवा काय ते पंचर काढायचा किट भेटते ना पंचर काढायचं शिकून घेऊ हा एवढे 80 रुपये घेतात रे पंचर काढायचे हे पण राहिलं आपलं त्याच्यात टाक हे विसरून गेलो आज इथे हे राहिलं. एका दिवस गेलं बरं झालं आणि ही बॉटल पण टाकते आपल्याला वो पंचर निकालने का ये मिलता है क्या अरे वो हम त्याला ते पकडायला निकालेगा ये पंचर फिर वीडियो निकाल के डालेगा पंचरची व्हिडिओ काढूया ये ऐसा करूँ क्या ये क्या फुटबॉल में भरने का या स्कूटी में भरने का ये दबा दो हाँ गाडीला लावून बघाय काय लॉक आहे हां चल हे बरं आहे जायला म्हणजे आता एका कोपऱ्यात राहील तरी म्हणजे बाहेर कधी जाताना यूज घेऊन गेलो मोठं ब्लॉगिंगचं सामान कुठं बघायचे ही परत आली कानात ओरडणारी त्याच्याकडे हवा कैसा है दो चाहिए दो 150 कर दो का
दो का नहीं सर वो स्कूटी में भरेगा वो 4 व्हीलर 2 व्हीलर साइकिल से 170 दो का नहीं होगा 200 फाइनल एक ही रेट बोलने का 250 भी बोल सकते हैं बरोबर जी नाही ते पंच हे पण किट पण बघू कुठं हो हो पंचर का किट रहता है ना वो किधर मिलेगा पंचर का किट होता है वो सगळीकडे भाव विचारून परत ह्याच्याकडे झालो ये अच्छा वाला दे सही वाला दे रहा हूँ जिससे धंधा हमारा चल जाए ऐसा वाला दे नाही नाही इकडे हां हां दाब थांब ती दाबून चुकीची लावली कोणती याचीच आहे चांगली नाही ती त्या गाडीची त्याला सामान टाकू आत हां होतं बरं आहे तो झाला ये हाँ चला अरे लाइट पण आहे बराबर हेल्मेट आणले वरी टाकूया घाल गे जेवायचा प्लॅन झाला भूक लागली घरी जेवण केलं असेल का माहीत नाही मागून कट्टा कुठे हां इथं लावे ना व्हॉइस ना व्हॉइस तेवढं करून ठेव कसल्या एकदम म्हणजे भेजा थाली चिकन थाली जेवून झालंय 624 चला निघतो खूप छान थाली होती भेजा थाली उद्या नक्की बघा चला बाय किरण पास्टे ठीक है पहले ही हाँ सब्सक्राइब हो गया ना हाँ हो गया अभी अभी आपका कल आएगा कल आएगा कितने बजे डालेंगे कल सुबह डालेंगे फेसबुक पे भी है हाँ फेसबुक पे भी है सेम नाम है चलो बाय आता सबस्क्राईब करून घ्यायचं सगळ्यांकडून आणि आपल्या गाडीवर कोणतरी बसलेत लायला मजनू हॅलो
आपण, ठीक आहे? चालेल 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 चल, ठीक आहे, बाय. तर कोण कोण? कुठला काका? तुषार नाही, तुषार गावालाच आहे अजून. हो सांगतो, तुषार नाही आलाय, नाही आलाय. आलाय का? ठीक आहे, मग त्याला पण घेऊ. चालेल चालेल चल, ठीक आहे, चल बाय. फायनली घरी पोचलोय. आता जातो जिमला. हो कळलं पाहिजे आपल्याला एक मुलं आहे, त्याला खेळणं आणलं पाहिजे. सांगायची गोष्ट आहे. खेळते कुठं? ती खेळते कुठे? आता तिला खेळायला समजतं, तुला समजलं पाहिजे. बच्चा, कशाला बसला? तुला काय आणलं नाही पप्पानी? नको ते आणायला एक नंबर ब्रश बिश तोंडाला मार तुझ्या. तिच्या नको मंद.